लॉन्जिट्युडिनल वेव्हची डेफिनेशन काय काय बघितलं होतं आपण. सी इकडे हा काय बॉक्स आहे, isn't it? काही नाहीये म्हणजे there is air inside that box and this is, isn't it? This is the piston. This is the piston. And if the piston is pressed, you will get here the particles are crowded in this region. In this region, the particles are crowded together. Whereas in the next region, particles are widely separated from each other. सो जिकडे गर्दी झाली आहे पार्टिकल्सची त्याला आपण काय म्हणतो कॉम्प्रेशन. जिकडे काय झालंय मोकळे मोकळे आहेत पार्टिकल्स तिकडे त्याला आपण काय म्हणतो रेरिफॅक्शन. तर आता हे लक्षात घ्या की आपण कॅरेक्टरिस्टिक्स कडे चाललो. कॅरेक्टरिस्टिक्स एनिवे मला असं वाटतं की काय कॅरेक्टरिस्टिक्स किंवा काय नोट्स असतील तर त्या मी सेंड करते तुम्हाला. ओके उगाच ते लिखाणाचं हे एवढं जास्त नको, समजून घेणं गरजेचं आहे. सो बघा कोण कोणाला पॅरलल आहे. लॉन्जिट्युडिनल वेव्हज कोण कोणाला पॅरलल आहे. इकडे कोण चाललेलं आहे, ही कोणती दिशा आहे, ही दिशा कुठली आहे. इट इज द डायरेक्शन ऑफ propagation of, isn't it? This is the direction of propagation of wave अशी पुढे चालली बरोबर आहे. आणि पार्टिकल असे पुढे मागे होत आहे. पार्टिकल असे पुढे मागे होत आहे म्हणजे ही दिशा कोणाची आहे, डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन ऑफ वेव्ह. आणि ही दिशा कुणाची आहे, डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन ऑफ particles of the medium. Particles of the medium. ओके ह्या दोन्ही पण डायरेक्शन एकमेकांना कशा आहेत, पॅरलल आहेत. कशा आहेत त्या, पॅरलल. पुन्हा एकदा बघा की काय आपण टुडे वी आर गोइंग टू सी अबाउट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्हज. काय बघणार आहोत, कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्हज. काय पहिली कॅरेक्टरिस्टिक काय आहे तर वेव्ह अशी पुढे चालली आहे आणि तीच दिशा आहे, तशीच दिशा आहे कोणाची, डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल्स ऑफ द मीडियम. मग पहिली कॅरेक्टरिस्टिक काय आहे कदाचित तुम्ही लिहिली असेल. मी असं म्हणते की मी नंतर ते पुस्तकातून प्रिंट स्क्रीन करून तुम्हाला पाठवते. सो एनिवे काय लिहायची गरज नाही, फक्त समजून घ्या. काय फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक in longitudinal wave, direction of propagation of wave is parallel to what, direction of vibration of particles of the medium is parallel to direction of vibration of particles of the medium. Direction of propagation of wave is parallel to direction of vibration of particles of the medium. कोण कोणाला पॅरलल आहे, वेव्ह अशी पुढे चालली आहे, पार्टिकल्स असे व्हायब्रेट होत आहेत आणि ह्या दोन दिशा एकमेकांना काय आहेत, पॅरलल आहेत. पुन्हा एकदा बघा काय पहिली कॅरेक्टरिस्टिक, डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन ऑफ वेव्ह इज पॅरलल टू डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल्स ऑफ द मीडियम. It is parallel to direction of vibration of particles of the medium. So that is the definition of longitudinal wave, as well as that is first characteristic of longitudinal wave. Then what is second characteristic? We will move towards the second characteristic. So what is second characteristic? See, second characteristic. इकडे गर्दी झालेली आहे, ही जी जागा आहे इकडे गर्दी झालेली आहे. मग त्याला काय म्हणायचं, इकडे जी जागा आहे तिकडे गर्दी झाली. कोणाची गर्दी झाली, पार्टिकल्सची. मग काय, द रिजन वेअर पार्टिकल्स ऑफ द मीडियम. काय लिहू नका, मी पाठवते तुम्हाला, फक्त समजून घ्या. The region where particles of the medium are crowded together
is called what it is called? Compression. It is called compression. जिकडे गर्दी आहे त्याला काय म्हणायचं? कंप्रेशन. इट इज द रिजन, जागा. ते असं वाटत ना, रिजनल मॅनेजर, विभागीय अधिकारी, रिजनल विभाग, जागा. That way it is region. So this is the region. It is the region where particles of the medium are crowded together. Particle नी काय केली आहे? गर्दी केलेली आहे. Particle नी काय केली आहे? गर्दी केलेली आहे. So anyway, so that is the region where particles of the medium are crowded together. त्याला काय म्हणायचं? कंप्रेशन. आणि जिकडे गर्दी नाहीये, विरळ आहेत पार्टिकल, त्यातच ते आपण लिहिणार आहोत सेकंड. The region where particles are widely separated. They are widely separated from each other. From each other. त्याला काय म्हणायचं? It is called as rarefaction. It is called as rarefaction. So second characteristic, महत्वाची characteristic, जिकडे गर्दी आहे, काय म्हणायचं त्याला? The region where particles of the medium are crowded together. The region where particles of the medium are crowded together is called compression. It is called compression. आणखीन काय? The region where particles of the medium are widely separated from each other, it is called as rarefaction. आणि मग एक लॉन्जिट्युडिनल वेव्ह पूर्ण केव्हा होते? एक लॉन्जिट्युडिनल पूर्ण, one compression and one rarefaction constitute one longitudinal wave. One compression and one rarefaction constitute one longitudinal wave. एका longitudinal wave मध्ये काय येतं, केव्हा केव्हा पूर्ण होते? एक compression आणि एक rarefaction. So we will move toward the next characteristic. असंही तुम्हाला माहिती आहे की एक कंप्रेशन, आता हे माहित झालेलं आहे की आपण ट्रान्सवर्स वेव्हज मध्ये एक क्रेस्ट आणि एक ट्रफ मिळून काय तयार होत होती? तर एक ट्रान्सवर्स वेव्ह. सो एनिवे, इकडे नेक्स्ट करा, one compression and one rarefaction. One compression and one rarefaction constitute one longitudinal wave. One longitudinal wave. त्यातच आपल्याला वेव्हलेंथची डेफिनेशन करायची. बघा, वेव्हलेंथची कोणासाठी वेव्हलेंथची डेफिनेशन? लॉन्जिट्युडिनल वेव्ह साठी वेव्हलेंथची डेफिनेशन करायची. त्यातच आपल्याला बघा, वन कंप्रेशन अँड वन रेरिफॅक्शन कॉन्स्टिट्यूट वन लॉन्जिट्युडिनल वेव्ह. त्यातच आपल्याला काय करायचं आहे? त्यातच आपल्याला कशाची डेफिनेशन करायची? वेव्हलेंथ. पण वेव्हलेंथची डेफिनेशन कोणासाठी? लॉन्जिट्युडिनल वेव्ह. मग मला सांगा कसं होणार आहे? सांगा मला. की दोन लगतचे कॉम्प्रेशन मधलं अंतर आपण काय म्हणतो? त्याला वेव्हलेंथ. सरळ आहे नाही का? हा, मी दाखवते तुम्हाला. सी, हे पहिलं कॉम्प्रेशन आणि हे पुढचं कॉम्प्रेशन. हे जे अंतर आहे हे वेव्हलेंथ आहे, लॅम्बडा. किंवा ही इकडं रेरिफॅक्शन आहे आणि ही पुढची रेरिफॅक्शन आहे. हे पण अंतर काय आहे? लॅम्बडा आहे. सो काय सांगणार आहे आपण? कोणातलं अंतर कसं सांगणार? सांगा मला. कोणातलं अंतर? द डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह कंप्रेशन इज कॉल्ड वेव्हलेंथ ऑफ द वेव्ह. त्याला काय म्हणायचं? इट इज कॉल्ड वेव्हलेंथ ऑफ द वेव्ह. किंवा काय? डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह रेरिफॅक्शन इज कॉल्ड वेव्हलेंथ ऑफ द वेव्ह. आपण सक्सेसिव्हच्या ऐवजी कोणता शब्द वापरतो? कॉन्सिक्युटिव्ह. सक्सेसिव्हच्या ऐवजी कोणता शब्द वापरतो? कॉन्सिक्युटिव्ह. एनिवे, काय मग त्यातच तिसऱ्याच कॅरेक्टर, द डिस्टन्स बिटवीन टू
consecutive compression कंसात काय लिहायचं or rarefaction, the distance between two consecutive compression or rarefaction is called wavelength of longitudinal wave. Wavelength, you know wavelength ला लॅम्बडा म्हणतो आपण. Wavelength lambda of the, it is called wavelength lambda of the longitudinal wave. Longitudinal wave. So this is the third characteristic and we are moving towards next. आपल्याला पुढे जायचं अजून. बघा काय characteristic आहे. One compression and one rarefaction constitute one longitudinal wave. And the distance between two consecutive कोणाच्या ऐवजी वापरतो आपण successive. This is the more correct word. Anyway, the distance between two consecutive compression or rarefaction is called, it is called wavelength of the longitudinal wave. It is called wavelength of the longitudinal wave. आणखी पुढं next आता fourth characteristic. What is fourth characteristic? जसजसे कंप्रेशन आणि रेरिफॅक्शन पुढे पुढे जातात ते काय घेऊन जातात? एनर्जी घेऊन जातात. काय घेऊन जातात? काय म्हणायचं? compression and rarefaction are alternately produced. They are alternately produced. And as they advance, they transfer energy. As they advance, they transfer energy. The very good example is sound energy. मी बोलतीये तुमच्यापर्यंत येऊन पोहोचले. मी बोलतीये तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. ही साऊंड एनर्जी आहे. कोणाच्या मार्फत येते? वेव्हच्या मार्फत. मी बोलले, माझा लॅपटॉप चा मायक्रोफोन काय करतोय? माझ्या लॅपटॉपचा मायक्रोफोन काय करतोय? त्याला कॅप्चर करतोय. माझ्या लॅपटॉपचा मायक्रोफोन कॅप्चर करतो. तो मायक्रोफोन लॅपटॉपचा ती माझी साऊंड एनर्जी इलेक्ट्रिकल मध्ये हे करतो. तुमच्या फोनचा लाऊड स्पीकर ती इलेक्ट्रिकल एनर्जी कशात कन्वर्ट करतोय? साऊंड मध्ये कन्वर्ट करतो. दॅट वे साऊंड वेव्स साऊंड ही एनर्जी आहे. साऊंड ही एनर्जी आहे, ती ट्रान्सफर झाली थ्रू काय? लॉन्जिट्युडिनल वेव्ह. मग परत बघा काय फोर्थ कॅरेक्टरिस्टिक. मी असं म्हटलं लिहू नका, बघू मी ते पुस्तकातलं आहे तसं प्रिंट स्क्रीन करून पाठवते तुम्हाला. कंप्रेशन अँड रेरिफॅक्शन आर alternately produced and as they advance they transfer energy. This is very important. As they advance they transfer energy. So these are main and after that what is important? Next characteristic. Whatever it may be, fifth or sixth, whatever. इकडे काय काय बदलतंय? इथे बघा गर्दी आहे, पार्टिकलची गर्दी आहे. इथे कमी आहे म्हणजे इथे डेन्सिटी जास्त आहे. इथे काय कमी आहे? डेन्सिटी कमी आहे. इथं जशी गर्दी आहे तसं प्रेशर पण जास्त आहे. म्हणजे काय बदललेलं आहे? काय एक्स्ट्रा आहे त्याच्यामध्ये? तर डेन्सिटी म्हणा, प्रेशर म्हणा. इकडे डेन्सिटी प्रेशर हे बदललेले आहेत. कॉम्प्रेशन मध्ये गर्दी आहे, गर्दीच्या ठिकाणी डेन्सिटी जास्त, गर्दीच्या ठिकाणी प्रेशर जास्त. इकडे रेरिफॅक्शन आहे, रेरिफॅक्शन गर्दी कमी, डेन्सिटी कमी, प्रेशर काय? डेन्सिटी कमी आणि प्रेशर सुद्धा कमी. आणखीन एक गोष्ट, कोणती इलॅस्टिसिटी लागणार आहे? आता हे हवा आहे, हवेतून पण काय जाते? लॉन्जिट्युडिनल वेव्ह जाते. सो medium must have elasticity. You know elasticity. Medium must have elasticity in volume. Medium must have
elasticity in medium must have elasticity in volume. Medium must have elasticity in volume and longitudinal. कोणाला असतं व्हॉल्यूम? सॉलिडला असतं का? असतं. लिक्विडला असतं का? असतं. गॅसला असतं का? असतं. म्हणजे longitudinal waves can travel through. Longitudinal waves can travel through solids, liquids and gases. ओके, काय पाहिजे? लॉन्जिट्युडिनल वेव्ह जाण्यासाठी मीडियमला कोणती इलॅस्टिसिटी पाहिजे? मीडियम मस्ट हॅव इलॅस्टिसिटी इन व्हॉल्यूम. व्हॉल्यूम तिघांनाही असतं. So longitudinal waves can travel through solids, liquids and gases. See, this is the point of distinction from transverse wave. असा जर का प्रश्न असेल, distinguish between transverse waves and longitudinal waves. ट्रान्सवर्स वेव्स मध्ये आपण काय शिकलं की ट्रान्सवर्स वेव्ह, मेकॅनिकल ट्रान्सवर्स वेव्स कॅन ट्रॅव्हल थ्रू ओनली सॉलिड्स, बट द लॉन्जिट्युडिनल वेव्स कॅन ट्रॅव्हल थ्रू सॉलिड्स, लिक्विड्स अँड गॅसेस. So this is the point of distinction between transverse waves and longitudinal waves. So, but what is important? Longitudinal waves cannot travel through vacuum. मी तुम्हाला उदाहरण सांगितलेलं आहे की आपण सगळं आपला वर्गच चंद्रावर नेला आणि लेक्चर, आता मला काय येतं तर मला लेक्चर चांगलं घेता येतं, म्हणजे असं मला वाटतं. सो एनिवे, वट एव्हर इट मे बी, पण लेक्चर घ्यायचं झालं चंद्रावर जाऊन, मी कितीही ओरडले तरी तुम्हाला ऐकू येणार नाहीये. त्याचं कारण साऊंड वेव्स काय कशामधून पास होत नाहीत? व्हॅक्यूम मधून पास होत नाहीत. साऊंड वेव्स कशामधून पास होत नाहीत? व्हॅक्यूम मधून पास होत नाही. सो व्हॉट इज दॅट? त्याच्यातच लिहिणार होतं आपण की लॉन्जिट्युडिनल वेव्स कॅनॉट पास थ्रू व्हॅक्यूम. This is very important characteristic. काय म्हटलं आपण? This is very important characteristics. काय म्हटलं आपण? की आपण असं म्हटलेलं आहोत, काय म्हटलं आपण? आपण असं म्हटलो की medium must have elasticity in volume. Medium must have elasticity in volume and longitudinal waves can travel through solids, liquids and gases. And by the by, मध्येच आणखी काय सांगितलं आपण? Longitudinal waves cannot travel through vacuum. Cannot travel through vacuum. आणखी मग आता नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक कडे जायचंय आपल्याला. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक, सिक्स कॅरेक्टरिस्टिक. काय आपण आणखीन एक बोललो गोष्ट की कंप्रेशन मध्ये काय जास्त आहे? डेन्सिटी जास्त आहे, प्रेशर जास्त आहे. रेडिफॅक्शन मध्ये डेन्सिटी कमी आहे, प्रेशर कमी. याचा अर्थ काय? लॉन्जिट्युडिनल वेव्ह जशा ट्रॅव्हल होत असतात तस तसं त्या मीडियम मध्ये व्हेरिएशन होतं, बदल होतो. काही ठिकाणी व्हेरिएशन, कशा कशाचं व्हेरिएशन होतं? व्हेरिएशन इन डेन्सिटी अँड व्हेरिएशन इन प्रेशर. डेन्सिटी, इथं गर्दी जास्त आहे म्हणून डेन्सिटी. तुम्हाला माहितीये का? डेन्सिटी म्हणजे मास अपॉन व्हॉल्यूम असतं. डेन्सिटी म्हणजे काय? मास अपॉन व्हॉल्यूम. जास्त गर्दी म्हणजे जास्त पार्टिकल म्हणजे काय जास्त आहे? मास जास्त आहे म्हणजे डेन्सिटी काय असणार आहे? जास्त. सो इथे जसजशी लॉन्जिट्युडिनल वेव्ह इज ट्रॅव्हलिंग थ्रू द मीडियम, longitudinal wave is traveling through the medium, there is a variation in density and pressure, isn't it? There is a variation in density and pressure. So we should write it. काय म्हटलं होतं आपण? As longitudinal wave travel through, as longitudinal wave travel through medium, there is variation in density and pressure. As longitudinal wave travels through the medium, there is variation in density
and pressure in different regions. In different regions. So this is why this is also a point of distinction between transverse waves and longitudinal waves. ट्रान्सवर्स वेव्हच्या आपण जेव्हा काय लिहिलेलं आहे, ट्रान्सवर्स वेव्हच्या आपण जेव्हा काय लिहिलेले आहेत कॅरेक्टरिस्टिक, त्याच्यामध्ये आपण लिहिले की ऍज ट्रान्सवर्स वेव्स ट्रॅव्हल थ्रू मीडियम, ऍज ट्रान्सवर्स वेव्स ट्रॅव्हल थ्रू मीडियम, there is no change in density and pressure in different region. पण इकडे longitudinal waveचं मात्र काय, as longitudinal wave travel through medium, there is variation in density and pressure in different regions. There is variation in density and pressure in different regions. And then there is next longitudinal waves. Longitudinal waves cannot be polarized. Cannot be polarized. मी तुम्हाला सांगितलंय पोलरायझेशन म्हणजे काय, पोलरायझेशन म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगणार आहे जेव्हा पोलरायझेशनचा वेळ येईल. इंटरफरन्स आणि पोलरायझेशन मध्ये पोलरायझेशन ही कन्सेप्ट येते तेव्हा मी सांगणार आहे, कारण आता मग त्याला खूप वेळ जाईल. सो एनिवे काय आहे, दिस इज ऑल्सो अ पॉइंट ऑफ डिस्टिंक्शन. ट्रान्सवर्स वेव्स कॅन बी पोलराइज्ड बट लॉन्जिट्युडिनल वेव्स कॅनॉट बी पोलराइज्ड. म्हणजे कसे कसे प्रश्न असतात ए फॉर ट्रान्सवर्स अँड फॉर लॉन्जिट्युडिनल वेव्स, कसे प्रश्न असतात. स्टेट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ट्रान्सवर्स वेव्स, हा प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न इकडे काय आहे, स्टेट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लॉन्जिट्युडिनल वेव्स. दोघांवर पण दोन्ही आलं पाहिजे असा तिसरा प्रश्न. डिस्टिंग्विश बिटवीन, डिस्टिंग्विश बिटवीन, distinguish between, what distinguish between, distinguish between transverse waves and longitudinal waves, distinguish between transverse waves and longitudinal waves, असा तो प्रश्न असतो. आणि खूप महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत साऊंड चॅप्टर मधल्या त्या जवळजवळ आपण घेतलेल्या आहेत. म्हणजे खूप महत्त्वाच्या ज्या चॅप्टर मधल्या गोष्टी आहेत त्या आपण जवळजवळ घेतलेल्या आहेत. तरी पण बट स्टिल देर इज वन फॉर्म्युला, देर इज वन फॉर्म्युला बिटवीन velocity, frequency and velocity, frequency and wavelength, and we have to take that formula. So what is so the relation between, it is the relation between velocity, wavelength and frequency. So this is the formula. V equal to n lambda is the basic formula for it. It is the basic formula. V velocity, n frequency, lambda wavelength. See also, so what is V? You can write down this formula. This is all important. V equal to n lambda. Write down this formula. V is velocity, n is velocity. What is the unit? Meter per second. N frequency. What is the unit? It is hertz. Lambda wavelength. Wavelength. What is the unit? Meter is the unit. Broader unit is meter. So write down this equation. V equal to n lambda. Also, n equal to 1 upon t. You know that t is period. What is the unit? Second. So what we can write? V equal to lambda upon t is also a formula. Isn't it? n च्या ऐवजी काय पुटअप करायचं 1 upon t. तर काय फॉर्म्युला कळाला? V equal to lambda. Write this down. This is very important. Write this down. This is very important.